सर्वांना नमस्ते. नमस्ते बोला सर्वांनी. नमस्ते. नमस्ते. येस, आमच्या या फ्रेममध्ये आज आपल्या घरी 5 लेडीज आहेत, पण फ्रेममध्ये 4 लेडीज दिसतात आहेत. 4 कोण कोण काजल? हां, पहिला तिचं नाव घेतलं, बरं झालं. ती पण बरोबर बघते आहे. दिलू वाढतात आहे ना बरोबर? ए दिलू बरोबर वाढतात आहे ना पप्पी ते? वाढलेत आपल्या. हां ताप एक वाढलाय. हां, लक्ष ठेवायला आहे. येस. इथे बघा, परत व्हेज थाली दाखवायच्या अगोदर प्रश्न काय आहे की ही व्हेज थाली कोणासाठी आहे? आपले गेस्ट आले आहेत. अजून त्याला एक लावूया, रिपीटेड गेस्टसाठी. हे गेस्ट बरोबर आपल्याकडे 2024ला आले होते ह्याच महिन्यात. आता बरोबर 1 वर्षाच्या गॅपनी म्हणजे परत आलेत. तर हे सुद्धा आपले रिपीटेड गेस्ट आहे. गोल्डन रूममध्ये बुकिंग आहे 3 दिवसाची आणि आपण त्यांना 9 ते 11 ऑप्शन्स दिले होते भाज्यांमध्ये. त्यामधून त्यांनी सिलेक्ट केलेलं आहे मटकीची भाजी आणि गवारीची भाजी, बटाटा भजी, वरण भात येतो आहे, चपाती, सॅलड, लोणचं आणि पापड. असे आपले व्हेज थाली आपण इकडे रेडी केलेले आहेत. ओके, झाले तिकडे? भात गरम आहे? होय. हो, वाव, एवढा गरम गरम. पापड पण झालेले आहेत. चला, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्ट किंवा जेवण किंवा वेगवेगळं किंवा काही असू दे, ते आपापल्या स्पेशालिटी असते. तर आमच्या होमस्टेमध्ये माझ्या हातची चाय बघा स्पेशल असते. ते एकदम सोयीने आरामात व्यवस्थित बनवतो, सर्वात चांगली. ही गेस्टसाठी बनली आहे बघा. त्यांची 3 आपले गेस्ट आहेत, 3 जणांना 3 चहा आणि ही आपली घरातली नॉर्मल चहा. याला वेळ लागत नाही, पण या चहाला वेळ लागतो. ओके, फोन आलेला आहे. येस, तर बघा ही चहा अशी आपण बनवलेली आहे. चला, आणि अजून एक गुड न्यूज मला. हां, नाही, आंबे पावसाने संपवले. एक गुड न्यूज आहे. आता आपले जे गेस्ट आहेत ते इलेक्ट्रिक गाडी घेऊन आले आपल्याकडे, EV गाडी. जर आपले कोणते गेस्ट असा विचार करत असतील की रत्नागिरीमध्ये EV चार्जिंग पॉईंट आहे, तर आहे. आता दुपारी मी त्यांच्यासोबत गेलो होतो, मला पण एक एक्सपिरियन्स मिळाला की येस, आता जे गेस्ट आपल्याकडे जर बुकिंग करायचे असेल, तुमच्याकडे EV गाडी असेल बघा, डिझेल, पेट्रोल, CNG वाले तर सतत जातात इकडे तिकडे. जर तुमची गाडी इकडेपर्यंत आमच्या होमस्टेपर्यंत येऊ शकते ना, तर आमच्या होमस्टेच्या जवळच EV चार्जिंग पॉईंट आहे. म्हणजे 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे, 10-15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तिथे तुमची चार्जिंग होऊ शकते. त्या गेस्ट बरोबर मी गेलो होतो, बरोबर 1 तासात ती गाडी 350 त्यांची किलोमीटर ते 400 किलोमीटर देते. म्हणजे 1 तास आपण थांबलो, ती परत मुंबईला आपण जाऊ शकतो, तेवढ्या किलोमीटर चालते. तेवढा चार्जिंग होते. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की इलेक्ट्रिक व्हेकल घेऊन सुद्धा आपल्या रत्नागिरीमध्ये तुम्ही येऊ शकता आपल्या होमस्टेमध्ये. तर EV गाडी चला बघा, आता व्यवस्थित काढली बघा. आता ह्याचा कलर बघा व्यवस्थित झालेला आहे. मला पण त्याला वरती आलेली आहे. म्हणजे ही आमची चाय आता झाली रेडी. किती आठवली बघा, ती वरती होती. आणि ही फुल मिल्क टी असते, दुधाची चाय असते. चला, रेडी आहे सर्विंगसाठी. आता हे गॅस बघा, आमचं गॅसचं आहे बघा कसं आहे. हे केलं आम्ही बंद गॅस. आणि पकड कचरे ठेव जरा, पकड जरा ते काजल. तुम्हाला मी याची थिकनेस दाखवतो. फुल मिल्क टी आहे बघा. जरा वरती कर काजल ते. येस, वाव, एकदम मस्त घट्ट चहा. जरा पुढे घे काजल. आणि ओतल्या तुम्हाला एक सांगतो, सुगंध आला काजल? सर्दी झाली तुला, पण मी सांगतो मला सुगंध आलेला आहे. जरा पुढे घे अजून. दिलूने आपली मच्छी खाल्लेली आहे. दिलूचा आत्मा शांत झालेला आहे. आत्मा शांत आणि मन तृप्त झालेला आहे. आता तुम्ही पण बघून घ्या काय आज आपल्याकडे खायला. पापलेट थाली विथ बांगडा कॉम्प्लिमेंटरी, कोलंबी मसाला सोबत आणि फिश करी बघा. पापलेटला मॅच कलरफुल झालेली आहे, मॅचिंग. वा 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 वा. आणि इकडे व्हेजमध्ये त्यांना 2 भाकरी, लाल माठची भाजी, पापड, सॅलेड बघा. फक्त तुम्ही व्हेज पण असं घेऊ शकता आणि नॉनव्हेजमध्ये बघा ऑप्शन. ह्याच्यात भात ठेवलं, भाकरी ठेवली की ह्या थाल्या पण रेडी झाल्या. भाकरी किती होतं त्या टोटल? भाकरी पण गरम. हां, ते आण दोन्ही आम्ही. येस, रेडी टू सर्व. रेडी. येस.
कुठे ठेवू? इथे ठेव आणि इथे ठेव. अशी ठेवू नाही फोल्ड करून. कधी थोडं बोलतो. चला ही थाली झाली रेडी. बघा ही पापलेट थाली झाली कंप्लीट आपली. ह्याच्यात चमचा ठेवूया आपण. दिलूबाई, दिलू चिची पाहिजे तुला? चिची पाहिजे? हां चिची पाहिजे माझ्या दिलूला. देतो तुला. नवीन फिश आणायला जाऊया आता. कॉफी देतो पण तर. हां चला आजचा नाश्ता मला दाखवा. आजचा नाश्ता आहे सर्वांसाठी. पोहे. ह्याला काय म्हणतात? ह्याला काय म्हणतात? पोहे. हां ह्याला काय म्हणतात कमेंट? काहीतरी म्हणतात. याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही आत्ताच उठलो आहे ना म्हणून आम्हाला नाव लक्षात येत नाही. माहिती आहे मला नाव. माहिती आहे ना काय नाव आहे याचं? कला. हां ह्याचा ज्यूस चालू आहे बघा. हे गॅससाठी आहे का? नाही तुझ्यासाठी. हां तर हे बघा ही आमच्या घरातली चहा. साधी सोपी आणि हायफाय चहा आहे बघा. म्हणजे स्पेशल चहा स्पेशली बघा बनवून ठेवलेली आहे मी. मिल्क टी ही आपल्या गॅससाठी आहे 3 कप. आणि त्यांना बनलेला आहे पोहे. हे एकदम स्पेशल पोहे असतात आमच्या होमस्टेचे. 1 प्लेट खाणार आहे, 1.5 प्लेट खाणार आहे, 3 प्लेट खाणार आहे, 4 प्लेट खाणार असं. 3 प्लेट खाणार आहे, 4 प्लेट खाणार. अम्मा किती खाणार? अम्मा खाणार अर्धी प्लेट. 0 प्लेट. 0 प्लेट. चला मस्त वातावरण आहे. पाऊस पडला आहे आणि आपले वरचे गेस्ट जे रिपीटेड गेस्ट आहे गोल्डन रूममधले ते फिरायला गेलेत. ओके आणि तुम्हाला काय दाखवतो आहे मी बघा. मटेरियल काय संपत नाही आपलं. परत बघा पूर्ण एवढी वाळू केवढी आहे बघा. पूर्ण 1 ट्रकभर वाळू आपण आणलेली आहे. ही वेगळी वाळू असते जी आपण प्लास्टर किंवा इतर कामासाठी वापरतो किंवा चांगल्यातली वाळू. ही एक हलक्यातली वाळू असते. एक तिकडे काळी वाळू होती. म्हणजे प्रत्येक वाळू बघा वेगवेगळी आपल्याला वापरावी लागते. आणि हे चिरे बघा केवढे निघालेत. हे एवढे चिरे कसले आहेत माहिती का? एवढे सर्व हे पूर्ण जी लाईन आपण काढली बघा दिसली का? म्हणजे पूर्ण हे हा प्लॉट एकच झाला मग आता सर्व. अशी सर्व कामं सुरू आहेत. आणि आता मी छत्री घेऊन चाललो दिलूला फिश आणायला. कारण कोणताही वार असला तरी आमच्या दिलूला फिश लागते खायला. आता लेटेस्टमध्ये रत्नागिरीमध्ये 2-3 स्पॉट ना जास्त फेमस झालेत रील बघून. तिथे पण आपण जाऊया. तुम्हा सर्वांना पण दाखवूया. तुम्हाला सर्वांना दाखवलं म्हणजे तुम्ही पण इकडे जर आलात तर ते नवीन एक्सप्लोर करू शकता तुम्ही. तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. अशी गोष्ट दाखवली नाही पाहिजे पण दाखवतो घ्या. आता ही जी वाळू दिसते ही माती म्हणजे आपण वाळू हे तर वन ऑफ दी मटेरियल आहे ना बिल्डिंग मटेरियल्समध्ये. तर त्याच्यासाठी एवढा पेमेंट द्यावं लागतं बघा. ही एक पूर्ण बंडल आहे. असे आपल्याला माझ्या हिशोबाने मोठे 4 ट्रक छोटे 12 ट्रक म्हणजे हे फक्त वाळू झाली. म्हणजे किती मटेरियल आणि किती कॉस्टिंग लागते एका बंगलोला बनवायला. आणि आपण जर बजेट घेऊन बसलो 50 लाखाचं किंवा 70 लाखाचं की उदाहरण की मी 70 lakhs बजेट घेतला तर 10 lakhs एक्स्ट्रा ठेवायचं आपण. बघ दादा मोजून बघ. वाळू चांगली आहे. चला इन्स्टंट पेमेंट आपलं झालेलं आहे. आता आपण चाललोय फिश मार्केटला. हॅलो. हा हो एक काम करा त्या काकीला आंबे पाहिजे का विचारा. 100 रुपये किलो आहेत आंबे. हो काकी आंबे पाहिजे. 100 रुपये किलो आहे. ओंकारी फोन केलाय. 100 रुपये किलो आहे. आंबे पाहिजे. ओ दादा अजून 1 किलो. अजून 1 किलो अजून देऊ. आंबे घेतलेत आंबे. मम्मीला 2 किलो आंबे घेतले. आणि आपले जे काकी आहेत आपल्या घरी येतात ते पण आपल्याला मला कधीतरी बोलतात की आंबे दिसले की सांग. म्हणून फोन केला घरी आणि विचारला आंबे पाहिजे का.
थँक्यू थँक्यू. हे बघा मोठे मुळे एकदम. 1 2 हे बघा बांगडे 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 कोलंबी हे पण बांगडे सर्व. हे बघा दांडोशी मासा. हे बघा डॉग. ये ये इथे बघा हे दुसऱ्या एरियातले डॉग आहे, त्यांच्यासाठी मी बिस्किट ठेवलेलं आहे. हे 3 डॉग पण मला ओळखतात होतं. त्याने फटाफट चाललं. तुझ्याकडे आहे का? एक पिशवी घे तुझी मोठी वाली. 2 किलो तुझे आंबे बघ बरं. जरा एक दाखव. एक उघड. एक काढ त्यातला. आहे ना झाड बरोबर बरोबर ना. हे पण नीलमच आंबे आहेत मम्मी. नीलमच आहेत ना. हां फक्त कवर जरा झाड आहेत. दिलू आंबा खा. तुला आणलेला खाऊ. दिलू तर पण खाऊ आणलंय. काकीला पण हवे आंबे. हा फोन केला होता मी. दिलू चिच्ची चिच्ची दिलू चिच्ची. हा तर मान घासेल. तिला खायचं आहे आता. बाकी एक टोप द्या जरा पूज धुवायला. हा साफ करून आणले. बघा दिलू किती एक्साइटेड झाली. दिलू चिच्ची चिच्ची तुला देतो बॉईल करून जा.